शेनवारा सरकारी माध्यमिक होंडा विद्यालय होंडा वाठारात प्लास्टीक आणि येरादारी नियमाविशीं जागृताय मोहीम घडोवन हाडिल्ली। प्लास्टीक भलायकेक कितले हानिकारक आसा आणि येरादारीचे नेम पाळूंक ना जाल्यार अपघात घडटात हाचे विशीं भुरग्यांनी घोषणा दिली। ह्या मोहिमेक ताका बरो प्रतिसाद मेळ्ळो। Shantilar Mutta Foundation organization and associated with SCRT and Education Department. GHS Honda School जे piloted school असले in 2017 ज्या कडे एनहान्सिंग सिवीक एंगेजमेंट हो प्रोजेक्ट स्टार्ट केल्लो आणि त्याच तर्फेन हांगा आमचे 3 टिचर्स जे आसा ते ट्रेन केल्ले 2017 जेंच्यांनी बाकीच्या 70च्या स्कुलांक ट्रेनिंग दिल्ली। जे टिचऱ्यो स्मिता टीचर, संजना टीचर आणि सुलोचना ह्या टिचरांक मोटिवेट करपी जी मेन हेडमिस्ट्रेस आसा जिचें नांव मिसेस मोनाली नायक, जी टिचर्साक एज वेल एज शी मोटिवेट स्टुडंट्स ऑल्सो टू कंडक्ट सच एक्टिविटीज। सो आय थँक यू for sensitizing the enhancing civic engagement among the community, and even they have involved other officials also in these activities to spread the awareness regarding the civic engagement.